नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुनील गटारिया, श्री तिलोक जैन विद्यालय पाथर्डी पुन्हा एकदा आजच्या या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजपर्यंत आपण इयत्ता 9वी मधील लॉज ऑफ मोशन या प्रकरणावरती चर्चा करत होतो. त्यामध्ये आपण मूव्हिंग ऑब्जेक्ट, स्टेडी ऑब्जेक्ट, रिलेटिव्ह कन्सेप्ट, स्पीड, वेलॉसिटी, डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट या सर्व बाबींवरती चर्चा केलेली आहे. सो स्टुडंट्स, टुडे वी विल डिस्कस दॅट इफेक्ट ऑफ द स्पीड अँड डायरेक्शन ऑन वेलॉसिटी. लास्ट लेक्चर we already studied the speed and direction, also velocity, distance and displacement. Now we are interested to study which is the actual effect it takes place on the speed and direction on velocity. So first we observe some picture. Here the first case is given in this slide, that is, what will be the effect on the velocity of the motorcycle if its speed increases or decreases but its direction remains same. आता या ठिकाणी बघा, तुम्हाला एक मोटरसायकल या ठिकाणी रस्त्याने चालताना या स्लाइडमध्ये दिसते. आता ही विद्यार्थी मित्रांनो मोटरसायकल कशी चालली आहे, तर ही मोटरसायकल अगदी सरळ रस्त्याने चाललेली आहे. आणि मग आपल्याला त्यांनी काय म्हटलंय बघा, व्हॉट विल बी द इफेक्ट ऑन द वेलॉसिटी ऑफ द मोटरसायकल इफ इट्स स्पीड इन्क्रीजेस ऑर डिक्रीजेस. म्हणजे आता जर आपण या मोटरसायकलचा जो स्पीड आहे तो जर आपण वाढवला किंवा जर आपण कमी केला तर त्या ठिकाणी व्हॉट विल बी द इफेक्ट ऑन द वेलॉसिटी, वेगावर त्याचा काय परिणाम होईल. पण त्यासाठी एक केस दिली आहे त्यांनी, इट्स डायरेक्शन रिमेन्स सेम. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी दिशा बदलायची आहे का, तर नाही. एका सरळ रेषेमध्ये ती मोटरसायकल चाललेली आहे. आता या ठिकाणी बघा, दुसरी एक आपण घटना बघूयात. इन केस ऑफ टर्निंग ऑन द रोड विल द वेलॉसिटी अँड स्पीड सेम. आता इथे बघा, इन केस ऑफ टर्निंग ऑन द रोड म्हणजे तुम्हाला आता इथे दिसतंय की मोटरसायकल जी आहे ती त्या ठिकाणी एका घाटामध्ये काय केली आहे, टर्न केली आहे. इन केस ऑफ टर्निंग ऑन द रोड will the velocity and speed same if Sachin changes the direction of the motorcycle but keeping its speed constant. आता या ठिकाणी बघा आपल्याला काय कंडिशन दिली आहे की इट चेंजेस इट्स डायरेक्शन ऑफ मोटरसायकल. म्हणजे त्याने काय केलं, मोटरसायकलची दिशा बदलली आहे. बघा इथे मोटरसायकल अशी वळवली आहे. म्हणजे काय, त्या ठिकाणी सचिनने मोटरसायकलची दिशा बदलली बट कीपिंग इट्स स्पीड कॉन्स्टंट. पण त्या ठिकाणी त्याचा जो काही स्पीड आहे तो मात्र कॉन्स्टंट आहे. सो व्हॉट विल बी द इफेक्ट ऑन वेलॉसिटी. म्हणजे आता आपल्याला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या केसमध्ये वेलॉसिटीवरती काय इफेक्ट होईल ते आपल्याला बघायचं आहे. आता मी तुमच्यापुढे तिसरी केस या ठिकाणी दाखवतो. आता तिसऱ्या केसमध्ये बघा, इफ ऑन ए टर्निंग सचिन चेंजेस द डायरेक्शन as well as speed of the motorcycle, then what will be the effect on its speed. आता या ठिकाणी बघा, तीन गोष्टींचा मी उल्लेख केला आहे. इफ ऑन ए टर्निंग सचिन चेंज द डायरेक्शन ॲज वेल ॲज द स्पीड. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आता काय झालं लक्षात आलं का तुमच्या, सचिनने दिशा पण त्या ठिकाणी बदलली आणि त्याचा जो स्पीड आहे म्हणजे गाडीची जी चाल आहे ती पण बदलली. आता या दोन्ही गोष्टी बदललेल्या आहेत. व्हॉट विल बी द इफेक्ट. आता त्याच्यावरती काय परिणाम होईल, म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं पहिल्यांदा काय केलं होतं, दिशा बदललेली नव्हती पण स्पीड कॉन्स्टंट होता. दुसऱ्या केसमध्ये काय केलं, दिशा बदलली पण स्पीड कॉन्स्टंट होता. पण थर्ड केसमध्ये आपण काय करतोय, दिशा पण बदलतोय आणि त्याचं स्पीड जो आहे तो पण आपण या ठिकाणी बदलतो आहोत. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आता इथे बघा आपला मुद्दा जो आहे तो क्लिअर होतोय.
It is clear from the above that velocity depends on speed as well as direction and velocity changes by. मग आता विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या पुढे मी ज्या 3 केस ठेवलेल्या आहेत, आपल्याला असं लक्षात येतं की या तीनही केसमध्ये तुम्हाला वेलॉसिटीमध्ये त्या ठिकाणी चेंज झालेला दिसून येतो. सो वी कॅन से दॅट above example the velocity depends on the speed as well as direction and that velocity changes by. मग आता विद्यार्थी मित्रांनो, इथे बघा आपल्याला 3 मुद्दे मेन्शन केलेले आहेत. त्यातला पहिला मुद्दा कोणता आहे? चेंजिंग द स्पीड वाईल कीपिंग द डायरेक्शन सेम. बघा आता, चेंजिंग द स्पीड वाईल कीपिंग द डायरेक्शन सेम म्हणजे आपण पहिली केस काय केली होती, तर दिशा आपण काय केली होती, तीच ठेवलेली होती, परंतु त्याची जी काही चाल आहे ती आपण बदललेली होती. मोटरसायकल सरळ रेषेमध्ये त्या ठिकाणी चाललेली होती. चेंजिंग द स्पीड वाईल कीपिंग द डायरेक्शन सेम म्हणजे पहिली केस काय येते, तर चेंजिंग द स्पीड, स्पीड बदला पण दिशा तीच ठेवा. नंबर 2, चेंजिंग द डायरेक्शन वाईल कीपिंग द स्पीड सेम म्हणजे आता लक्षात आलं का तुमच्या, चेंजिंग द डायरेक्शन म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, डायरेक्शन चेंज करायची आहे. वाईल कीपिंग द स्पीड सेम म्हणजे आपण दिशा बदललेली होती पण स्पीड आपण कॉन्स्टंट ठेवलेला होता. आणि थर्ड केसमध्ये चेंजिंग द स्पीड ॲज वेल ॲज डायरेक्शन म्हणजे या ठिकाणी आपल्याला स्पीड आणि डायरेक्शन दोन्हींचाही बदल करायचा आहे. म्हणजे आपण या ठिकाणी अगदी सोप्या शब्दामध्ये हे 3 मुद्दे या ठिकाणी सांगू शकतो की it is clear from the above that velocity depends on speed as well as direction and that velocity changes with the help of the 3 factor. Out of that 3 factor, number 1 factor is changing the speed while keeping the direction same. Second factor, changing the direction while keeping the speed same. And third one is the चेंजिंग द स्पीड ॲज वेल ॲज डायरेक्शन. अशा प्रकारे आपण हे 3 मुद्दे या ठिकाणी सांगू शकतो. नाऊ हिअर वी डिस्कस अनदर 2 इम्पॉर्टंट पॉईंट्स, दॅट इज द युनिफॉर्म अँड नॉन युनिफॉर्म लिनियर मोशन. आता आपली मोशनची चर्चा चाललेली आहे. यामध्ये मोशन 2 प्रकारचे असतात विद्यार्थी मित्रांनो. एक आहे युनिफॉर्म मोशन आणि दुसरं आहे नॉन युनिफॉर्म मोशन. आता या ठिकाणी आपण काय करू, एक उदाहरण घेऊ म्हणजे तुमच्या अगदी व्यवस्थित लक्षात येईल. बघा 3 मित्र आहेत, अमर, अकबर, अँथनी. आणि या अमर, अकबर आणि अँथनीने काय केलं की त्यांच्या कारने प्रवास सुरू केला. अमर, अकबर अँड अँथनी ट्रॅव्हलिंग द डिफरंट कार विथ डिफरंट वेलॉसिटीज. The distances covered by them during the different time interval are given in the following table and observe the particular table and then we discuss it. विद्यार्थी मित्रांनो, आता लक्षात आलं का, या ठिकाणी आपण त्या टेबलवरती चर्चा करू पण तत्पूर्वी काय केलंय ते लक्षात घ्या. अमर, अकबर आणि अँथनी हे 3 मित्र आहेत. ह्या 3 मित्रांनी काय केलं, वेगवेगळ्या कारने वेगवेगळ्या वेगाने प्रवास सुरू केला. अँड डिस्टन्स कव्हर्ड बाय देम ड्युरिंग द डिफरंट टाईम इंटरवल आर गिव्हन इन द फॉलोइंग टेबल. आणि मग तुम्हाला मी या ठिकाणी एक टेबल दाखवतो. त्या टेबलमध्ये त्यांनी जे काही ठराविक वेळेमध्ये अंतर ट्रॅव्हल केलं त्या ठिकाणी त्याची नोंद केली आहे. आणि मग आपल्याला काय करायचं आहे, तर त्यांचं निरीक्षण करायचं आहे आणि निरीक्षण करून आपल्याला त्याच्यातून कन्क्लुजन काढायचं आहे. मग आता इथे टेबल तुमच्या पुढे आहे बघा, निरीक्षण करा टेबलचं. टाइम इन क्लॉक, सेकंड कॉलम आहे डिस्टन्स कव्हर्ड बाय द अमर इन किलोमीटर. नेक्स्ट डिस्टन्स कव्हर्ड बाय अकबर इन किलोमीटर. अँड नेक्स्ट डिस्टन्स कव्हर्ड बाय अँथनी इन किलोमीटर. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात आलं का, तुम्हाला वेळ दिली आहे. अमरने दिलेल्या वेळेत किती किलोमीटर अंतर त्याने कव्हर केलं, अकबरने किती किलोमीटर अंतर कव्हर केलं आणि अँथनीने किती किलोमीटर अंतर कव्हर केलं, ते अंतर काय केलेलं आहे या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. मग आता आपण थोडीशी व्यवस्थितपणे सखोल याविषयी माहिती घेऊ. बघा आता
5 वाजता त्यांनी प्रवास सुरू केला. 5:30 वाजता त्यांनी किती अंतर कापलं ते मोजलं. 6 वाजता एकदा मोजलं, 6:30ला मोजलं, 7ला, 7:30ला आणि 8ला. मीन्स आफ्टर एव्हरी हाफ आवर we can measure the distance covered by the Amar, Akbar and Anthony. मग आता इथे बघा, स्टार्टिंगला प्रत्येकाचं डिस्टन्स काय असणार आहे? 0 असणार आहे. कारण प्रत्येकाने काय केलं, त्यांच्या घरून वेगवेगळ्या कारने प्रवास सुरू केला, म्हणजे प्रत्येकाची कार बंद अवस्थेत होती, त्यामुळे प्रत्येकाचं अंतर त्यावेळेस 0 होतं. मग नंतर डिस्टन्स कवर्ड बाय अमर इज एव्हरी हाफ आवर इज 20 kilometer. Then next half hour is 40 kilometer, means in next half hour 20 kilometer distance covered. After 6:30, 60 kilometer, means next half hour he covered the 20 kilometer. Then 7, total distance is 80, means in half hour 20 kilometer is covered. 7:30, 100 kilometer, means particular half hour 20 kilometer and next half hour also 20 kilometer. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं का? या ठिकाणी अमरने कापलेलं जर अंतर बघितलं तर प्रत्येकी अर्ध्या तासानंतर अमरने 20 किलोमीटर अंतर काय केलेलं आहे? त्या ठिकाणी कापलेलं आहे. आपल्या व्यवस्थितपणे लक्षात येतं. आता तुम्ही अकबरचं बघा. इन फर्स्ट हाफ आवर 18 kilometer covered by the Akbar. Next half hour 18 kilometer. Then next half hour 60, 36 and 42, means here 8 kilometer. Then next half hour 28 kilometer. Next half hour 25 kilometer. Again next half hour 25 kilometer. Means here the 0, 18, 36, 42, 70, 95 and 120. And here the distance covered by the Anthony is in first half hour 14 kilometer. Next half hour here 11 kilometer. Then next half hour 17 kilometer. Then next half hour here 14 kilometer. Next half hour again 14 kilometer. And next half hour again 14 kilometer. Here if we measure the distances covered by the Amar, Akbar and Anthony and observe it carefully, we can conclude that here the distance covered by the Amar is equal distance in equal time interval. आता व्यवस्थित लक्षात घ्या. अमरने कापलेलं अंतर जर तुम्ही लक्षात घेतलं विद्यार्थी मित्रांनो, आता बघा 5 ते 5:30 पर्यंत अमर 20 किलोमीटर गेला. 5:30 ते 6 पर्यंत पण तो 20 किलोमीटरच गेला. 6 ते 6:30 तो 20 किलोमीटर गेला. 6:30 ते 7 पर्यंत 20 किलोमीटरच गेला. 7 ते 7:30 20 किलोमीटर गेला आणि 7:30 ते 8 पण तो 20 किलोमीटरच गेला. म्हणजे या ठिकाणी त्याने काय केलं, ठराविक कालावधीमध्ये ठराविकच अंतर त्या ठिकाणी काय केलेलं आहे, त्याने कव्हर केलेलं आहे. पण अकबर आणि अँथनीचं तसं नाही आहे. सुरुवातीला तो 18 किलोमीटर गेला, मग परत 18 गेला, मग 6 किलोमीटर गेला, त्याच्यानंतर 28 किलोमीटर गेला. अशा पद्धतीने आपल्या विद्यार्थी मित्रांनो लक्षात येत आहे की अमरचा जो काही स्पीड होता तो युनिफॉर्म होता, पण अकबर आणि अँथनीचा जो स्पीड होता तो नॉन युनिफॉर्म होता. मग आता आपण इथे लक्षात घेऊयात की युनिफॉर्म नेमकं कुणाला म्हणायचं. तुम्हाला एक साधं आपण बघा, शाळेमध्ये विद्यार्थ्यांना युनिफॉर्म कंपल्सरी करतो. तुम्हाला करतात की नाही तुमचे टीचर की युनिफॉर्ममध्येच आलं पाहिजे. युनिफॉर्ममध्ये आलं पाहिजे म्हणजे काय, तुम्ही सगळे विद्यार्थी एकाच पोशाखात शाळेमध्ये येता. कारण का, तर प्रत्येकामध्ये युनिफॉर्मिटी दिसावी असं आपण म्हणतो. मग ही युनिफॉर्मिटी किंवा युनिफॉर्म म्हणजे काय, इफ एन ऑब्जेक्ट कव्हर्स इक्वल डिस्टन्स इन इक्वल टाइम इंटरवल then it is said to be moving with uniform speed. आता बघा, if an object cover equal distance in equal time interval then it is said to be moving with uniform speed. म्हणजे जर या ठिकाणी ऑब्जेक्टने ठराविक कालावधीमध्ये ठराविक अंतर जर कव्हर केलं तर त्याला युनिफॉर्म स्पीड असं म्हटलं जातं. इन एक्झाम्पल
Amar covered the equal distance in equal time interval, so we can say it is a uniform speed. Then what is non-uniform speed? Here, if an object cover unequal distance in equal time interval, आता या ठिकाणी बघा, तुम्हाला इथे त्या स्लाइडवरती लक्षात येत आहे ऑब्जेक्ट कव्हर अनइक्वल डिस्टन्स, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आता ही जी काही ऑब्जेक्ट आहे तिने अनइक्वल डिस्टन्स या ठिकाणी काय केलेलं आहे, कव्हर केलेलं आहे, पण टाइम मात्र कसा आहे, इक्वल आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. ऑब्जेक्ट कव्हर अनइक्वल डिस्टन्स इन इक्वल टाइम इंटरवल, then it is said to be moving with the non-uniform speed. म्हणजे आपल्या असं लक्षात येतं की जर एखाद्या ऑब्जेक्टने ठराविक कालावधीमध्ये जर अनइक्वल डिस्टन्स कव्हर केलं तर वी कॅन से इट इज मूव्हिंग विथ द नॉन युनिफॉर्म स्पीड. अशा प्रकारे आपल्याला युनिफॉर्म स्पीड आणि नॉन युनिफॉर्म स्पीड ही कन्सेप्ट व्यवस्थितपणे सांगता येते. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपण आणखी एक छोटीशी संकल्पना या ठिकाणी आज समजावून घेऊयात. ती संकल्पना आहे ॲक्सेलरेशन. ही वेलॉसिटीशीच रिलेटेड आहे म्हणून आपण त्याच्यावरती चर्चा करू. द रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी इज कॉल्ड ॲक्सेलरेशन. म्हणजे वेगामधील बदलाचा जो दर असतो त्याला त्वरण म्हणतात. ॲक्सेलरेशन इज नथिंग बट द चेंज इन वेलॉसिटी अपॉन टाइम. अँड चेंज इन वेलॉसिटी मीन्स, आता बघा चेंज इन वेलॉसिटी, आता वेलॉसिटी चेंज काढायची आहे म्हणजे फायनल वेलॉसिटीमधून जर तुम्ही इनिशियल वेलॉसिटी वजा केली तर तुम्हाला चेंज इन वेलॉसिटी मिळणार आहे. मग आपण आता बघा इझिली वी कॅन से ॲक्सेलरेशन इज इक्वल टू फायनल वेलॉसिटी मायनस इनिशियल वेलॉसिटी अपॉन टाइम, अँड वी नो दॅट ॲक्सेलरेशन इज ए, फायनल वेलॉसिटी इंडिकेटेड बाय लेटर व्ही, initial velocity is indicated by letter u and time is indicated by letter t. So a is equal to v minus u upon t. In this way we can calculate the acceleration, and this acceleration are of three types. That is, number one is the positive acceleration, second one is the negative acceleration, and third one is the zero acceleration. And when the acceleration is said to be positive, if the velocity of object increases, the acceleration is positive. म्हणजे जर त्या ठिकाणी ऑब्जेक्टची वेलॉसिटी इन्क्रीज होत असेल तर त्यावेळेस ते ॲक्सेलरेशन हे पॉझिटिव्ह असतं. त्यानंतर इफ द वेलॉसिटी ऑफ ऑब्जेक्ट डिक्रीजेस, आता बघा जर ऑब्जेक्टची वेलॉसिटी कमी होत असेल तर ॲक्सेलरेशन निगेटिव्ह असतं. अँड लास्ट केस आहे when the velocity of object does not change with time, then the acceleration is zero. म्हणजे जर वेलॉसिटी बदलत नसेल तर त्यावेळेस ॲक्सेलरेशन झिरो असतं. म्हणजे आता पुन्हा एकदा लक्षात घ्या, इफ द वेलॉसिटी इन्क्रीजेस ॲक्सेलरेशन इज पॉझिटिव्ह, इफ द वेलॉसिटी डिक्रीजेस ॲक्सेलरेशन इज निगेटिव्ह, and if the velocity does not change with time then acceleration is zero. So in this way the positive acceleration, negative acceleration and zero acceleration we can conclude. It is a very important topic from the laws of motion. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी स्पीड आणि डायरेक्शन यांचा वेलॉसिटीवरती कसा परिणाम होतो त्याला सविस्तर समजावून घेतलं. त्याचबरोबर ॲक्सेलरेशन आणि ॲक्सेलरेशनचे टाइप्स हे पण आपण लक्षात घेतले. परीक्षेला खूप वेळा 3 मार्काला प्रश्न येतो, व्हॉट इज ॲक्सेलरेशन, डिराईव्ह द मॅथमॅटिकल एक्सप्रेशन. किंवा असाही प्रश्न येतो की विच आर द डिफरंट टाइप्स ऑफ द ॲक्सेलरेशन. आणि मग त्यावेळेस आपल्याला पॉझिटिव्ह ॲक्सेलरेशन, निगेटिव्ह ॲक्सेलरेशन आणि झिरो ॲक्सेलरेशन ह्या संकल्पना व्यवस्थितपणे सांगता येतात. तर या ठिकाणी आज या घटकामध्ये आपण इथे थांबूयात. नेक्स्ट टॉपिकमध्ये आपण युनिफॉर्म आणि नॉन युनिफॉर्म लिनियर मोशन या संदर्भामध्ये आज जी थेरॉटिकल इन्फॉर्मेशन बघितली आहे, उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण याच घटकामधील जे ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आहे त्या ग्राफिकल रिप्रेझेंटेशनची व्यवस्थितपणे चर्चा करू.
आजच्या या घटकामध्ये तुम्ही सर्वजण सहभागी झालात. मी सुनील कटारिया, श्री तिलोक जैन विद्यालय पाथर्डी, पुन्हा एकदा ई कंटेंट प्रोग्राममध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो, धन्यवाद देतो. आणि माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला माझ्या पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन नक्की मिळतील अशी या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि आजच्या या घटकामध्ये या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून धन्यवाद.